श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। नमस्कार, मी साई प्रसाद काणेकर, ग्रामपंचायत सदस्य बांदा। आज या ठिकाणी बांदा शहरात जे उड्डाणपुलाचं 80 कोटी मंजूर झालेले आहे त्याचं काम हे भरपूर संत गतीने चालू आहे। त्यामुळे इथे स्थानिक नागरिकांना त्याचा खूप त्रास सहन करावा लागत आहे, नाहक त्रास होत आहे। धुळीचं साम्राज्य पूर्णपणे पसरलेलं आहे। तसेच जो सर्व्हिस रोड करून नंतर ह्या उड्डाणपुलाच्या कामाला त्याने सुरुवात केली पाहिजे, तसे न करता कंत्राटदाराने पहिली उड्डाणपुलाचं काम चालू करून आता सर्व्हिस रोड जो केलेला आहे त्या ठिकाणी पूर्ण चिखलाचं व धुळीचं खड्ड्यांचं साम्राज्य आहे। त्याच बांदा हे शहर गोवा राज्याचं टोक आहे, त्याच्यामुळे गोवामध्ये जाणारे भरपूर पर्यटक या ठिकाणी जातात। तसेच बांदा ही मोठी बाजारपेठ आहे, पंचक्रोशीतील सर्व लोक बाजारपेठेसाठी येतात। त्यामुळे अपघात घडण्याची खूप शक्यता या ठिकाणी झालेली आहे। त्याकडे कंत्राटदार कुठचाही लक्ष देत नाही आहे। तसेच अधिकारी पण सार्वजनिक बांधकामाचं कोणीही अधिकारी त्यावर कुठचंही नियंत्रण नाही आहे। काम हे स्वतःच्या मर्जीने चालू आहे, कंत्राटदाराच्या मर्जीने त्याला पाहिजे तसं चालू आहे। त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाचा कुठच्याही अधिकाराचं नियंत्रण नाही आहे। त्याचप्रमाणे बांदा शहरात येणारे भरपूर लोक आहे। या ठिकाणी ST स्टँड बाजूला आहे, ST स्टँडवरून येणारे ST बसेस आहे, तिकडे अपघात घडण्याची शक्यता आहे। कुठचंही काम नियमाच्या बाहेर राहून चालू आहे। त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी लक्ष द्यावे। तसेच कामाचं गती वाढवून हे काम लवकरात लवकर पूर्ण करून बांदा शहराला एक चांगलं उड्डाणपूल द्यावं त्याने, ही आमची नम्र विनंती आहे। जेणेकरून अपघातचे प्रमाण आहे ते टाळावे अशी आम्हाला पूर्णपणे आमची इच्छा आहे, ते त्यांनी पूर्ण करावे असं मी त्यांना विनंती करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।